हो. 1208 साली शिलार घराण्यातील राजा भोजने बांधलेला हा किल्ला. याचं मूळ नाव घेरिया. मूळ क्षेत्रफळ फक्त 5 एकर. पुढे तो बहामनी सल्तनतीच्या आधी गेला, त्यानंतर आदिलशाह, आणि आदिलशाहकडनं 1653 मध्ये शिवरायांनी जिंकून घेतला. त्यावेळेला शिवरायांचं वय वर्ष 23, आणि जिंकून घेतला त्यावेळेला विजय संवत्सर चालू होतं, म्हणून त्यांनी या किल्ल्याचं नामकरण विजयदुर्ग असं. मुळात 1195 ते 1208 एवढा कालावधी त्यावेळेला राजा भोजला लागला होता हा किल्ला बांधताना 5 एकरामध्ये. शिवरायांनी जिंकून घेतल्यानंतर या किल्ल्याच्या बाबतीत काही कामं केली. त्यात पहिलं काम काय केलं असेल तर ते या किल्ल्याचं क्षेत्रफळ वाढवलं. 5 एकरावरून 17.5 एकरामध्ये वाढवलं. एक्झॅक्टली सांगायचं तर 17 एकर 19 गुंठे एवढं वाढवलं. आणि हे वाढवत असताना त्यांनी या किल्ल्याला 3 तटांची तटबंदी बांधली, ज्याला चिलखती तटबंदी असं म्हटलं जातं. हा एकमेव जलदुर्ग असा आहे की त्याला 3 तटांची चिलखती तटबंदी आहे. अन्य कुठल्याही जलदुर्गाला तटबंदी नाही. सिंगल तट आहे. मग तो सिंधुदुर्ग असेल किंवा जंजिरा असेल, सिंगल तट आहे. त्याचप्रमाणे 27 बुरुज बांधले. त्यापैकी हा पहिला बुरुज खूबलढा दर्या बुरुज, खूबलढा दर्या बुरुज. आणि त्याच्या पुढच्या बुरुजात खाली कोपऱ्यामध्ये खाली कोपऱ्यात ते जे दिसत आहे तो एक भुयारी मार्ग आहे. ज्या मार्गाचा वापर रसद आतमध्ये नेणं, रसद म्हणजे धान्य, दारू, गोळा अशा प्रकारच्या गोष्टी आत नेणं आणि प्रसंगी किल्ल्यातून बाहेर पडण्यासाठी केला जायचा. त्या मार्गाचा ही जी समोर इमारत आहे त्या इमारतीच्या बरोबर खाली किल्ल्याचं महाद्वार जे गोमुखी आहे. गोमुखी म्हणजे असं की गाईचं तोंड ज्या वेळेला आपण समोरून बघतो त्याच वेळेला ते पूर्ण दिसतं, अन्यथा पूर्ण दिसत नाही. जेव्हा समोर जाल तेव्हाच दिसत. आता आपण त्या दाराच्या समोर पाण्यात नाही. तटावर पडलेले जे व्हाईट पॅचेस आहेत ना, वॉल्टर बून नावाच्या एका इंग्रज अधिकाऱ्याने याच्यावरती हल्ला केला होता. वॉल्टर बून सतत 2 दिवस तो तोफांचा परिमाण करत होता. सतत त्या 2 दिवसांची आदळली. खड्डे होते पडलेले. त्यानंतर पुण्यात म्हणून ते पॅचेस दिसले. पण 2 दिवस तोफांचा परिमाण सहन करूनही, तोफांचा मारा सहन करूनही त्याचा एकही दगड पडला नाही, एकही चिरा ढासळला नाही. त्याने याचा उल्लेख रॉक ऑफ जिब्राल्टर असा का केला. त्या जिब्राल्टर नावाने इंग्लंडमध्ये एक खाडी आहे. त्या खाडीत एक टेकडी आहे. ज्या टेकडीवर आस्थाग आहेत, पाण्याचे अनंत आघात झालेले आहेत, पण तिचा मातीचा एकही इंच अद्याप हललेला नाही. 2 दिवस तोफांचा मारा सहन केला पण एकही दगड, एकही चिरा ढळला नाही, म्हणून त्याने याचा उल्लेख रॉक ऑफ जिब्राल्टर असा केला. पण जिथून बाहेर पडलो ती आहे खाडी, जिला खारेपाटणची किंवा वाघोटांची खाडी म्हटलं जातं. एकूण 40 किलोमीटर लांबीची खाडी आहे. या खाडीत आतमध्ये एक शिवकालीन गोदी आहे. या गोदीत मराठा आरमाराची बांधणी आणि मराठा आरमाराचा मेंटेनन्स केला जायचा. मराठा आरमाराची राजधानी असणारा हा जलदुर्ग आणि म्हणूनच याला चिलखती तटबंदी. डाव्या साईडला दिसतोय तो माडबनचा वंश. मालवण रत्नागिरी जिल्हा हा सिंधुदुर्ग. माडबन. ऊर्जा प्रकल्प
त्यामुळेच हा किल्ला शेवटपर्यंत अजिंक्य आणि अभेद्य राहिला, कारण त्या भिंतीची माहिती मराठा आरमाराशिवाय अन्य कुणालाही नव्हती. कुठला होला? तिचे दगड हा हा, त्याच्यापासून 100 फूट लांब आहे. जे हा बुरुज जो छोटा बाहेर आला. बर, त्याच्यापासून 100 फूट लांब ती भिंत चालू होत्या. अच्छा, चालू होती. म्हणजे इथे खाली कुठे ते हा ना, म्हणजे या साधारणतः अशी आणि अशी अशी. ओके, म्हणजे इकडे मागे गेले हे अख्ख्या ह्या तटबंदीला प्रोटेक्ट करते ती. आणि त्या भिंतीमुळे पुढे आंग्र्यांनी, त्या भिंतीच्यामुळेच पुढे आंग्र्यांनी संपूर्ण पश्चिम किनारपट्टीवरती याच किल्ल्याच्या मदतीने राज्य केले, सत्ता गाठली. मुंबई आहे, सरळ समोर मुंबई, सरळ समोर, आणि या साईडला गोवा. समोर तिथे भगवा फडकताना दिसतोय बघ, समोर तिथे म्हणा. समोर आहे तो सिंधुदुर्गाचा बीच, एकदम सेफ आणि क्लीन. आता त्या भगव्यावर तुळोजी आंग्र्यांच्या हस्तानंतर, तुळोजी आंग्र्यांचा हस्त झाला आणि त्यानंतर 6 महिने त्याच्यावर युनियन जॅक फोडाला. 6 महिने, फक्त 6 महिने. 6 महिन्यानंतर पुन्हा माधवराव पेशव्यांच्या कारकिर्दीमध्ये सुभेदार आनंदराव धुळप यांनी पुन्हा एकदा आरमाराची बांधणी केली. ही आरमार तुळोजी आंग्र्यांच्या हस्ताबरोबर नेस्तनाबूत झालं होतं, संपूर्ण संपलं होतं. तेव्हा आरमाराची पुन्हा एकदा बांधणी करून हा किल्ला पुन्हा एकदा स्वराज्यात आला आणि त्यानंतर तो शेवटपर्यंत स्वराज्यात राहिला, शेवटपर्यंत. तर सुभेदार श्रीमंत आरमार आनंदराव धुळप यांचा तो राहता वाडा, ज्या वाड्यावर तुम्हाला आता भगवा फडकताना दाखवला, वाडा इथून दिसत नाही, नुसताच भगवा दिसत. त्या वाड्यावर राहतात का ते? त्यांची 9वी पिढी आजही तिथे राहते आणि त्यांच्या 9व्या पिढीने त्यांच्या वाड्याचं ऐतिहासिक महत्व आजही जपले, जतन केले. काय नाव त्यांचं? आनंदराव धुळप, सुभेदार श्रीमंत आरमार अशी त्यांची उपाधी. आणि या किल्ल्याचे किल्ले आंग्र्यांच्या आता आणखीन 2 गोष्टी सांगतो. मगाशी मी तुम्हाला एक भुयार दाखवलं, खूपलढा दर्या बुरुज दाखवला. किल्ल्यात आतमध्ये 3 भुयार आहेत. त्या 3 भुयारांपैकी ही 2, म्हणजे जे दाखवलं मी तुम्हाला ते दुसरं खूपलढा दर्या बुरुजामध्ये उघडलं. ही 2 बुरुज, ही दोन्ही भुयारं तुम्ही आत जाऊन भुयार म्हणजे काय हे बघू शकता. आत जाऊन भुयाराचा अनुभव घेऊ शकता. पण तिसरं मात्र नाही, ते भुयार मोठं आहे, खूप मोठं आहे. दारातून आतमध्ये शिरल्या समोरच तुम्हाला भुयार म्हणून बोर्ड दिसेल. थोडंसं चालत गेलो 1-2-3 मिनिटाचा अंतर. त्या भुयारात, एकाच भुयारामध्ये 7 वाटा आहेत फुटलेल्या. अर्धा किलोमीटर आतमध्ये चालत गेलं की एका भुयारामध्ये 7 वाटा आहेत आणि त्यातली एक वाट संपूर्ण पाण्याखालून त्यांच्या वाड्यात 1.5 किलोमीटरची वाट आहे. आणि ती वाट एवढी उंच होती की एक माणूस घोड्यावर बसून जाऊ शकतो पाण्याखालून. समोर त्या ठिकाणी काळे दगडातले दिसते ना, ती आनंदराव धुळपांची समाधी समोर दिसते. किल्ल्यात आतमध्ये तुम्ही काय बघा, 3
तिन्ही बाजूने खारं पाणी आहे, पण आतमध्ये एक विहीर आहे, ज्या विहिरीचं पाणी गोड आणि पिण्याला आहे. आतमध्ये एक भवानीचं मंदिर आहे. मंदिर लहान आहे, सद्यस्थितीत त्याच्यावर फक्त छप्पर आहे, काहीही नाही. पण रोजची दिवाबत्ती मात्र तिथे होती. मूर्ती शिवकाली. त्यानंतर बागा, सदर, दरबार हॉल, खलबतखाना या इमारती आजही बघण्याच्या स्थितीमध्ये आहेत. वातावरणामध्ये हिलियम नावाचं एक वायू आहे. त्या हिलियम वायूला आतमध्ये दोन तलाव आहेत. संपूर्ण किल्ला साडेसहा आहे. भिंत या बाजूने नाहीये ना, या बाजूने भिंत नाहीये ना, ती पाण्याखाली बांधलेली ती भिंत फक्त त्या बाजूने आहे ना. हा, आडवीत त्रिकोणी आहे म्हणजे